ऑक्सिजन पुरवठा करणाऱ्या टाक्या लीक झाल्यानं डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयात 24 जणांचा मृत्यू झाला होता। या प्रकरणी या टाक्यांची बांधणी करणाऱ्या पुण्याच्या तायो निपोन आणि नाशिकच्या जाधव ट्रेडर्स या दोन्ही कंपन्यांवर मृत्यूस कारणीभूत करण्याचा ठपका ठेवण्यात आला आहे। या दोन्ही कंपन्यांना नोटिसा बजावण्यात आल्या असून निपोनला 22 लाखांचा तर जाधव ट्रेडर्सला 2 लाखांचा दंड ठोठवण्यात आला आहे। या संदर्भात महापालिका आयुक्त कैलास जाधव यांनी माहिती दिली। जो प्रकार जो झाला तो आपल्या सर्वांना माहितीच आहे, पण त्याच्यामध्ये टेक्निकल फॉल्टमुळे ती गॅस गळती ऑक्सिजन गळती झाली होती। त्या संबंधीचा समिती चौकशी समितीचा अहवाल शासनाला गेल्यानंतर शासनाने संपूर्ण राज्यामध्येच अशा पद्धतीसाठी काय काळजी घ्यायला पाहिजे या संबंधी सर्व महानगरपालिकाला आणि नगरपालिकेला सूचना दिलेल्या आहे। तसंच याच्यामध्ये जे जाधव गॅसकडे आपले ड्युरा सिलेंडर होते आणि तयो निपण कंपनीकडे मेंटेनन्स आणि देखभाल दुरुस्तीचं हे होतं, त्यांनी वेळेवर केलं नाही म्हणून त्यांना दंडनीय कारवाई करण्यासंबंधी शासनाचे निर्देश होते। 1 महिन्यापूर्वीच त्यांना नोटीस देऊन दंडनीय कारवाईचे आदेश पारित करून शासनाला अहवाल पाठवण्यात आलेला। तयो निपण कंपनीला 22 लाखाचा आणि जाधव गॅस असलं 2 लाखाचा दंड आकारला। या दोन्ही कंपन्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे। या दुर्घटनेमध्ये 24 रुग्णांचा मृत्यू झाला होता। उमेश आवनकर, दिशानूर, नाशिक।